आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की अनेक वेळा दावोसच्या दौऱ्याबद्दल फार चर्चा होताना आपल्याला दिसते, पण मला या दावोसच्या दौऱ्याबाबत देखील सांगताना अभिमान आहे की गेली 3 वर्ष सातत्यानं महाराष्ट्र राज्यामध्ये परकीय गुंतवणूक येण्याचा ओघ हा वाढतोय। 3 वर्षापूर्वी पहिल्यांदा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दावोसला गेलो, ते सुमारे 1,70,000 कोटीचे आम्ही एमओयू केले। दुसऱ्या वर्षी सुमारे 7 लाख कोटीचे एमओयू केले आणि या वर्षी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली 15,72,654 कोटीचे एमओयू करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो। हे एमओयू केल्यानंतर एक शंका कायमस्वरूपी निर्माण केली गेली की या 3 वर्षामध्ये जे एमओयू आले त्याची अंमलबजावणी किती झाली। आज सभागृहाच्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला देखील कळणं आवश्यक आहे की ज्यावेळी आपण उद्योग विभागावर किंवा उद्योजकांवर टीका टिप्पणी करतो त्यावेळी त्याचा पूर्ण परिणाम हा उद्योग जगतावर होत असतो। या वर्षी आम्ही जे एमओयू केले त्यातल्या 15 एमओयूना म्हणजे उद्योजकांना आम्ही लँड अलॉट केलेली आहे। 7 उद्योजकांची जमीन येत्या 15 ते 20 दिवसामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत। 20 उद्योजकांनी आमच्याकडे जमीन मागितली, परंतु त्यांना पसंत नसल्यामुळे पास थ्रू पद्धतीनं 20 उद्योजकांना आम्ही जमीन देण्याची प्रक्रिया काही दिवसामध्ये पूर्ण करतोय। आणि एक खरं आहे की या 46 एमओयू पैकी 4 एमओयूंची इनिशियल स्टेजला अजून सुरुवात झालेली नाही, पण मला सांगताना आनंद आहे की देशात महाराष्ट्र राज्य हे एमओयू झाल्यानंतर अंमलबजावणी करणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे। आपल्या अंमलबजावणीचा पर्सेंटेज हा 85 ते 87% आहे।